नमस्कार, मी नीताच किचन मध्ये तुमचं स्वागत आहे। आज मी तुम्हाला अगदी कोणीही करू शकेल अशी मऊसूत आणि खुसखुशीत तिळगुळाची वडी कशी करायची ते दाखवणार आहे। ही तिळगुळाची वडी एवढी खुसखुशीत होते की नुसत्या ओठाने सुद्धा तुटू शकते। त्यामुळे लहान मुलांसाठी आणि खास करून खूप वयस्कर असणाऱ्या आजी आजोबांसाठी ही वडी एकदम परफेक्ट आहे। तसेच मी आज तुम्हाला नियमित गुळ खाल्ल्याने आपल्या शरीराला किती फायदे होतात हे देखील मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे। तर आता जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या खुसखुशीत अशा तिळगुळाच्या वडीच्या रेसिपीला। पहिल्यांदा मी तुम्हाला या वडीसाठी लागणारे साहित्य दाखवते। इथे मी 2 वाट्या म्हणजेच पाव किलो अनपॉलिश तीळ घेतलेले आहेत आणि हे तीळ मी चांगले खरपूस भाजून घेतलेले आहेत। तुम्ही इथे पॉलिश तीळ सुद्धा वापरू शकता, पण पॉलिश तिळांपेक्षा पॉलिश नसलेल्या तिळांना जास्त चव असते। हे 1.5 वाटी म्हणजे 200 ग्राम भाजलेले शेंगदाणे आहेत आणि हे शेंगदाणेही मी चांगले खरपूस भाजून त्याच्या साला काढून टाकलेले आहेत। हा 2 वाटी म्हणजे 350 ग्राम बारीक चिरलेला गूळ आहे। या वडीसाठी आपल्याला चिक्कीचा किंवा पिवळसर गूळ घ्यायचा नाही, तर तो असा डार्क रंगाचा मऊसूत साधा गूळ घ्यायचा आहे। हे 2 चमचे साजूक तूप आहे आणि ही 1 चमचा सुंठ पावडर आहे। तुम्ही इथे वेलची पावडर सुद्धा वापरू शकता। इथे मी तीळ, गूळ आणि शेंगदाण्याचे प्रमाण या वाटीच्या मापाने घेतलेले आहे। आता पहिल्यांदा आपल्याला तिळाची आणि शेंगदाण्याची पूड करायची आहे। त्याच्यासाठी मी इथे मिक्सरचा एक भांडा घेऊन त्याच्यामध्ये भाजलेले तीळ टाकलेले आहेत आणि यात थोडेसे तीळ मी गार्निशिंगसाठी ठेवलेले आहेत। आपल्याला या तिळाची जाडसर भरड करायची आहे। मिक्सरमध्ये तीळ फिरवत असताना कंटिन्यू मिक्सर फिरवायचा नाही। ऑन ऑफ करत मिक्सर फिरवला की असा जाडसर कूट तयार होतो। आता हा कूट एका डिशमध्ये काढून घ्यायचा आहे। आता सेम पद्धतीने आपल्याला शेंगदाण्याचाही कूट करायचा आहे। इथे मी या शेंगदाण्याचीही मिक्सरमध्ये जाडसर भरड करून घेतलेली आहे आणि ते एका डिशमध्ये काढून घेतलेली आहे। ज्यामध्ये आपल्याला वडी करायची आहे त्या ताटाला किंवा टीनला वडी करण्यापूर्वी सर्व बाजूनी तूप लावून घ्यायचं आहे। आता आपल्या या वडीसाठी गूळ वितळवायचा आहे, म्हणून मी इथे गॅस ऑन करून त्याच्यावर कढई ठेवून 2 चमचे साजूक तूप टाकलेला आहे आणि नंतर या तुपावर बारीक चिरलेला गूळ टाकलेला आहे। हा गूळ फक्त आपल्याला इथे वितळवायचा आहे, त्याचा पाक तयार करायचा नाही, तरच आपली वडी एकदम मऊसूत आणि खुसखुशीत होईल। तुम्हाला माहित असेल की भारतामध्ये अगदी पूर्वीच्या काळापासूनच आपण गुळाचा वापर करत होतो, पण अलीकडच्या काही वर्षांमध्ये गुळापेक्षा साखरेचंच प्रमाण जास्त वाढलेलं आहे आणि या साखरेच्या वाढलेल्या प्रमाणाबरोबरच अनेक रोग देखील आपल्या जीवनामध्ये प्रवेश करू लागलेले आहेत। म्हणूनच मी या गुळाचे फायदे तुमच्यासोबत शेअर करणार आहे। त्यामुळे तुम्ही तुमच्या आहारामध्ये गुळाचं प्रमाण नक्की वाढवाल। या गुळामध्ये विटॅमिन ए, B1, B2, B5, B6, विटॅमिन डी, विटॅमिन सी, विटॅमिन ई, तसेच कॅल्शियम, कॉपर, झिंक, सेलेनियम, मॅग्नीज, पोटॅशियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस याचा प्रमाण खूपच चांगला आहे। गुळ खाल्ल्याने पेशींचं आरोग्य सुधारते आणि रोगप्रतिकार शक्ती देखील वाढते। त्यामुळे अनेक रोगांपासून आणि इन्फेक्शन पासून आपलं रक्षण होतं। गुळामध्ये अँटी ॲलर्जेटिक प्रॉपर्टीज असल्यामुळे श्वसन संस्थेच्या सर्व विकारांवर म्हणजे सर्दी, खोकला, घसादुखी किंवा दम्यावर देखील अत्यंत परिणामकारक आहे। ज्यांचं अंग मेहनतीचं काम आहे त्यांनी नियमित गुळ खाल्ल्याने थकवा कमी होतो आणि उत्साह वाढतो। गुळ शरीरातील सगळ्या अवयवांना शुद्ध करून त्यातलं टॉक्सिन बाहेर काढण्याचं काम करतं। ज्यांना मायग्रेनचा त्रास आहे त्यांनी उपाशीपोटी गुळ आणि तूप एकत्र करून खाल्ल्याने आराम मिळतो। आपण नियमित गूळ, तूप आणि सुंठ चूर्ण एकत्र करून घेतल्याने सर्दी, खोकला, भूक न लागणे आणि गॅसचा त्रास देखील कमी होतो। या सर्वांबरोबरच पचन संस्थेचे विकार, ॲनिमिया, अर्थायटिस, टीबी, किडनी स्टोन असे अनेक विकार गुळ खाल्ल्याने कमी होतात। आपण गुळपोळी, पुरणपोळी, लाडू, मोदक यामध्ये तर गुळाचा वापर करतोच, पण त्याचबरोबर रोज 2 चमचे गुळ खाल्लंच पाहिजे। त्यामुळे असंख्य आजारांपासून आपलं रक्षण होऊ शकतं। आता हा गुळ चांगला मेल्ट झालेला आहे। हा गूळ एकदा मेल्ट झाला की लगेच आपल्याला इथे तिळाचा आणि शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे, कारण जर इथे गूळ जास्त शिजला किंवा त्याचा पाक तयार झाला तर मग आपल्या वड्या कडक होऊ शकतील। म्हणून हा गूळ मेल्ट झाला की लगेच त्याच्यामध्ये तिळाचा आणि शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे आणि या गुळामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। तुम्हाला जर या वड्या आणखीन मऊसूत पाहिजे असेल तर तुम्ही इथे गूळ शिजवताना 2 चमचे पाणी घाला, त्यामुळे या वड्या आणखीन सॉफ्ट होतील।
आता मी या मिश्रणावर सुंठ पावडर टाकलेली आहे। तुम्हाला जर इथे वेलची पावडर किंवा जायफळची पावडर वापरायची असेल तर तुम्ही इथे वेलची किंवा जायफळची पावडर सुद्धा वापरू शकता। आता हे मिश्रण चांगलं मिक्स करून एकजीव करून घ्यायचं आहे। आणि एक गोष्ट म्हणजे हे मिश्रण मिक्स करताना किंवा गूळ शिजवताना इथे आपल्याला गॅसचा फ्लेम मंदच ठेवायचा आहे। जर हे मिश्रण गॅसच्या मध्यम किंवा मोठ्या आचेवर शिजवले तरी देखील आपल्या वड्या कडक होऊ शकतील। हे मिश्रण चांगलं एकजीव झाल्यानंतर इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे। आता हे मिश्रण तूप लावलेल्या भांड्यामध्ये ओतून काढायचं आहे आणि हे मिश्रण गरम असतानाच एका स्पॅच्युलाच्या किंवा कालथ्याच्या साहाय्याने पसरवून घ्यायचं आहे। हे वडीचं मिश्रण एकदम गरम असतानाच आपल्याला पटापट थापून घ्यायचं आहे। जर हे मिश्रण थंड झालं तर या वड्या आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये पाडता येणार नाही। आता मगाशी जे गार्निशिंगसाठी तीळ ठेवले होते ते इथे या वडीवर पसरवून घ्यायचे आहेत। इथे मी एका फ्लॅट वाटीच्या साहाय्याने हे मिश्रण चांगलं लेवलमध्ये आणलेलं आहे। हे मिश्रण थोडं गरम किंवा कोमट असतानाच आपल्याला इथे सुरीच्या किंवा कटरच्या साहाय्याने कट मारून घ्यायचे आहेत, कारण जर हे मिश्रण पूर्णपणे थंड झालं तर मग आपल्या वड्या पाहिजे त्या आकारामध्ये कट करता येणार नाही। आता तुम्ही या वड्या डायमंड शेप किंवा स्क्वेअर शेपमध्ये छोट्या मोठ्या आकारामध्ये कट करू शकता। तर इथे मी या वड्या थोड्या मोठ्याच आकारामध्ये डायमंड शेपमध्ये कट केलेल्या आहेत। आता या वड्या पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला या टीनमधून बाहेर काढायच्या आहेत। तुम्ही पाहू शकता ही वडी किती हलक्या हाताने तुटलेली आहे आणि ही वडी एकदम मऊसूत आणि खुसखुशीत झालेली आहे। तुम्हाला जर नुसतं रोज गूळ खायचा कंटाळा येत असेल तर अशा प्रकारच्या वड्या तुम्ही नेहमी घरामध्ये करून ठेवा। या वड्या लहान मुलांना देखील खूप आवडतात। तुम्ही तुमच्या मुलांना चॉकलेट किंवा कॅडबरीज देण्यापेक्षा अशा प्रकारच्या वड्या करून दिलात तर त्यांच्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर ठरतील। या वड्या खूपच कमी वेळात आणि कमी साहित्यात देखील होतात, त्यामुळे तुम्ही तुमच्या किचनमध्ये अशा पौष्टिक वड्या नक्की करून बघा आणि कशा झाल्या त्या कमेंट करून मला नक्की सांगा। आजची ही माझी तिळगुळाच्या वडीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा। मस्त रहा, स्वस्त रहा, बाय।